हॅलो फ्रेंड्स, आपण आपल्या YouTube चॅनल DKC करियर क्लब यामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे। आणि आज आपण पाहणार आहोत आपला चलन हा घटक। पहा मित्रांनो, आपल्याला गुणोत्तर व प्रमाण हा आपला कॉम्पिटिटिव्ह परीक्षेमध्ये अंकगणितामध्ये जो घटक आहे तो प्रत्येक परीक्षेमध्ये या घटकावरती प्रश्न विचारले जातात। परंतु गुणोत्तर व प्रमाण हा घटक पाहण्याच्या अगोदर आपल्याला त्या अगोदर समचलन आणि व्यस्त चलन हे जे चलनाचे दोन प्रकार आहेत ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे। कारण की ते जे बेसिक नॉलेज आहे, ती जी मूळ संकल्पना आहे ती समजल्याशिवाय आपल्याला गुणोत्तर आणि प्रमाण यावरील उदाहरण सोडवता येणार नाही। त्यामुळे आपण आज पाहणार आहोत चलन हा घटक। आता चलनावरती जे वेगवेगळे प्रकारचे प्रश्न आणि त्याचे जे दोन प्रकार आहेत ते कशा पद्धतीने वापरले जातात गणितामध्ये तो भाग आपण पाहणार आहोत। तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आणखीनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर प्रथम आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, कारण याच वरती आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षेचा अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहेत। तर चला पाहूया आजचा पहिला भाग। तर आता जो चलन दिलेला आहे, पहा चलन म्हणजे आपण पैसे वगैरे नाही तर त्या गोष्टीची काय असते, जी चाल असते। पहा कशा पद्धतीने दिलेल्या तुम्हाला जर दोन गोष्टी असतील तर समजा एक आहे एक पद आणि त्यासमोर दुसरं पद, या दोन्ही गोष्टी जर वाढ होत असेल आणि दुसरा एक प्रकार आहे जर एक वाढत असेल आणि दुसरा मध्ये घट होत असेल तर अशा पद्धतीचे दोन प्रकार असतात। पहा तर पाहूया आपण जो पहिला प्रकार आहे आपला। पहा आता पहिला जो प्रकार आहे तो आहे समचलन। समचलन आणि जो दुसरा प्रकार आहे आपला, दुसरा प्रकार जो आहे तो आहे व्यस्त चलन। व्यस्त चलन। पहा तुम्ही जर नाव पाहिलं तर नावामध्ये तुम्हाला हे दोन्हीही चलन काय होणार आहे तर पहा लक्षात येते। तुम्ही जर नाव वाचलं सम म्हणजे समान, सारखे, सोबत, सह, बरोबर आहे। आणि दुसरं आहे व्यस्त। व्यस्त म्हणजे उलट, विरुद्ध, परस्परांच्या उलट दिशेला, अशा पद्धतीने पहा नावातच दोघांचाही प्रकार आपला लपलेला आहे। आपल्याला जास्त ते लक्षात ठेवण्याची सुद्धा आवश्यकता नाही, वेगळी व्याख्या अशी काहीही नाही। सम लक्षात ठेवायचं, सोबत, आणि व्यस्त म्हणजे उलट, विरुद्ध, अशा पद्धतीने। तर पाहूया आपला पहिला समचलन म्हणजे काय। आता दोन पद आहेत, पहा पद दोन आहेत। समजा x एक पद आणि दुसरं पद आणि y हे दुसरं पद आहे। पहा एक पद आणि हे आहे दुसरं पद, ठीक आहे। जेव्हा ही दोन्ही पद असतात लक्षात घ्या, आता ही x आणि y ही आपण दोन पदे मानल्यात। x च्या ऐवजी वेगवेगळ्या गोष्टी असतात, x च्या प्रश्नामध्ये आपल्याला दिलेलं असेल पहा कोणती x मानायची आणि कोणता y आहे। आता मग x आणि y जर समचलनामध्ये असेल तर कशा पद्धतीने काम करतात आणि जर व्यस्त चलनात असतील तर कशा पद्धतीने काम करतात लक्षात। मूळ संकल्पना समजून घ्या। x आणि y पद कसे असेल एका उदाहरणाच्या सहाय्याने आपण घेऊ। पहा समजा 10 मजूर आहेत, 10 मजूर, पहा 10 मजूर काय करतात एका दिवसात, 10 मजूर एका दिवसात, 10 मजूर आहेत एका दिवसामध्ये काय करतात 20 खोकी तयार करतात, बरोबर आहे। 20 खोकी तयार करतात, मग 20 मजूर किती खोकी तयार करतील। आता लक्षात घ्या 10 मजूर जर 20 खोकी तयार करत असली एका दिवसामध्ये तर मग मजूर 20 केल्यानंतर काय होणार आहे, ते सुद्धा खोकी सुद्धा किती दुप्पट होणार आहेत। खोकी सुद्धा किती होतील तयार, 20 मजूर 40 खोकी तयार करतील। आता लक्षात घ्या आपल्याला जी मूळ संकल्पना पाहिजे ती कशी आहे पहा। या ठिकाणी पहा मजुराची संख्या 10 होती, बरोबर आहे। त्यावेळेस खोकी 20 झालेली आहे। आता दुसरं लक्षात घ्या, पुन्हा मजूर 20 म्हणजे मजुराची संख्या सुद्धा काय झालेली आहे, वाढलेली आहे। मजूर मध्ये सुद्धा वाढ
आणि खोक्याची संख्या सुद्धा काय झालेली आहे 20 झालेली आहे. म्हणजे खोकी किती झालेली आहे 40 झालेली आहे. बरोबर आहे. म्हणजे खोकी सुद्धा काय झाली आपली वाढलेली आहे. म्हणजे मजुरामध्ये पण वाढ आणि तयार झालेली खोकीमध्ये सुद्धा वाढ. आता हे खोकी आणि मजूर, आता जर समजा आपण मजुराला काय म्हणू x मानलं आणि खोकीला काय मानलं y मानलं, x आणि हे y. मग x आणि y मध्ये काय झालेली आहे x व y दोघात पण काय झालेली आहे, दोघात सुद्धा वाढ झालेली आहे. दोघांमध्ये सुद्धा काय आहे वाढ आहे. म्हणजे दोघा सोबत वाढत आहेत. अशा पद्धतीने समचलनामध्ये जे दोन्ही पद असतात x आणि y या दोघांमध्येही एकतर वाढ होत असते किंवा दोघांमध्येही घट होत असते. आता याच ठिकाणी पहा, जर 10 मजूर एका दिवसात 20 खोकी तयार करत असतील, जर आपण मजूर कमी केले, पहा मजूर जर 5 मजूर घेतले तर 5 मजूर एका दिवसामध्ये किती खोकी तयार करतील 10च खोकी तयार करतील. मग काय झालं मजूरही कमी झाले खोकी पण कमी झाल्या. अशा पद्धतीने समचलन असतं. पहा दोघात एकतर वाढ होईल किंवा दोघांमध्ये एकतर घट होईल. आता याची जी मांडणी असते लक्षात घ्या. आता सर्वात प्रथम x हा समचलनामध्ये y, पहा x समचलनामध्ये y अशा पद्धतीनं आपल्याला तो लिहिला जातो. आणि याला तुम्ही कसं वाचू शकता x समचलनात y, पहा म्हणजे x आणि y दोन्ही समचलनात आहेत. याचाच अर्थ x वाढत असेल तर y सुद्धा वाढत आहे. x मध्ये घट होत असेल तर y मध्ये सुद्धा घट होत आहे. अशा पद्धतीने या दोन्हीचा अर्थ असतो. आता याची मांडणी सुद्धा कशी करतात x, मग x बरोबर k y, नंतर पुन्हा हे या बाजू येईल, या बाजूला नंतर इथं गुणिले आहे तो आधी तर काय होईल भागिले बरोबर k. आता लक्षात घ्या हा जो k आहे हा k म्हणजे काय असतो k आहे स्थिरांक, त्याला किंवा स्थिर पद म्हणतात. काय आहे स्थिर पद. पहा k ला म्हणतात स्थिर पद. आणि हे जे चिन्ह दिलेलं आहे पहा तुम्हाला, हे जे चिन्ह आहे ते ग्रीक लेटर आहे. पहा ग्रीक अक्षर आहे आणि त्याला काय म्हणतात अल्फा म्हणतात. त्याला काय म्हणतात अल्फा. त्याला अल्फा असे सुद्धा म्हणतात. पहा अल्फा हे नावाने त्याला ओळखलं जातं आणि या पद्धतीने त्याची मांडणी असते. आपल्याला सर्वात महत्वाचं जे समचलनाचं सूत्र आहे ते x/y बरोबर k हा स्थिरांक. या पद्धतीने हे जे समीकरण आहे हे महत्वाचं आहे. हे आहे समचलनाचं समीकरण. हे काय आहे समचलनाचं समीकरण आहे. पहा या पद्धतीने आपल्याला अनेक प्रश्न सोडवता येणार आहेत. आता पाहूया आपलं व्यस्त चलनाची संकल्पना. 10 मुलांना एक काम 20 दिवसात पूर्ण होते. 10 मुलांना एक काम करण्यासाठी 20 दिवस लागतात. तर 20 मुलांना समजून घ्या 20 मुलांना तेच काम करण्यास 10 दिवस लागतील. किती दिवस लागतील 10 दिवस लागतील. पहा ठीक आहे. आता आपल्याला समजून घ्या x मुलांची जी संख्या आहे त्याला आपण काय म्हणू x आणि दिवसांची जी संख्या आहे त्याला काय म्हणू आपण y म्हणूया. पहा काय म्हणूया y. आता x आणि y मध्ये लक्षात घ्या सुरुवातीला x किती होता 10 होता, y किती होता 20 होता. मग x मध्ये वाढ झाली, किती झाली मुलांची संख्या 20 झाली, तर y मध्ये काय झाली 10 झाली म्हणजे घट झाली. पहा इथं वाढ झाली तर इथं काय झालेली आहे y मध्ये घट झालेली आहे. म्हणजे एकमेकाचे काय झालेले ते उलट झालेले आहेत, व्यस्त झालेले आहेत. पहा आता हे जे व्यस्त चलनाचं असतंय आता आपल्याला मांडणी कशी करायची. मग हा
आहे चिन्ह अल्फा पाहता, म्हणजेच व्यस्त चलनाचे जे चिन्ह आहे अल्फा, एक्स व्यस्त चलनात वाय, बरोबर आहे। या पद्धतीने आपण व्यस्त चलनाची मांडणी करतो। मग यालाच पुन्हा कशा पद्धतीने लिहितो आपण, x बरोबर k एक छेद y, पुन्हा याला कसं लिहिता तुम्ही, x बरोबर k छेद y, ठीक आहे। पुन्हा हे कसं येऊ शकतं, x y बरोबर k, हे झालं समीकरण, हे झालं समीकरण। हे समीकरण कशाचं आहे, हे आहे व्यस्त चलनाचं समीकरण। लक्षात घ्या, व्यस्त चलनामध्ये दोघाचाच गुणाकार असतो आणि या दोघाचा भागाकार असतो समचलनामध्ये। या जरी गोष्ट आपण लक्षात ठेवली तर आपल्याला दिलेली सर्व प्रश्न आपल्याला सोडवता येणार आहेत। ही जी दोन समीकरण आहेत, ही दोन्ही समीकरण अत्यंत महत्त्वाची आहे। यावरच आधारित गुणोत्तर व प्रमाण असेल, व्यस्त चलन समचलन असेल आणि समप्रमाण व्यस्त प्रमाण असतील। ही जी आहेत उदाहरणं यावर आधारित, ही काळ काम मजूर याच्यावरली सुद्धा उदाहरणं असतात। ती सगळीच उदाहरणं सुद्धा आपल्याला याच सूत्रानुसार सोडवता येणार आहेत। तर पाहूया आता आपण उदाहरणाच्या सहाय्याने हे कशा पद्धतीने समचलन आणि व्यस्त चलन करतोय काम। आता उदाहरणाच्या सहाय्याने आपण हा तक्ता पूर्ण करायचा। आपल्याला प्रश्न काय, m आणि n समचलनामध्ये आहेत पहा। आता m आणि n हे दोन्ही पहा, m समचलनात n आहे म्हणजेच m बरोबर k, n म्हणजेच m छेद n बरोबर k, अशा पद्धतीने आपलं समीकरण तयार होणार आहे। मग आपल्याला काय दिलं, m आणि n, m जेव्हा 3 असतो त्यावेळी n किती असणार आहे, 12। m जेव्हा 5 आहे तेव्हा n किती आहे, m जेव्हा 6.5 आहे तेव्हा n किती आहे, n 28 आहे तेव्हा m किती आहे, आणि m 1.25 म्हणजे 1.25 आहे तेव्हा n किती आहे। अशा पद्धतीने आपल्याला या रिकाम्या जागा काय करायच्या आहेत, भरायच्या। अत्यंत सोपी पद्धत आहे। आपल्याला समीकरण सुद्धा लिहिलेलं आहे आपण m, कारण आपल्याला काय दिलेलं आहे, समचलनामध्ये आहे म्हणल्यानंतर आपलं हे समीकरण हेच तयार असणार आहे। हे समीकरण तयार आहे। आपलं दिलेल्या समीकरणामध्ये किंमत टाकून आपण काय करायची, k ची स्थिरांकाची किंमत काढून घ्यायची। आता m किती आहे, 3 बरोबर आहे, n किती आहे, 12 बरोबर k, म्हणजेच हा काय होईल पुन्हा 3 1 3 3 चौक 12 म्हणजे 1/4 बरोबर k। आपल्याला स्थिरांकाची किंमत k मिळालेला आहे, बरोबर आहे। आता k मिळाल्यानंतर आपण एक एक उदाहरण सोडू शकतो। पहिलं, ठीक आहे। आता पहिलं काय, जेव्हा पाहता पहिलं उदाहरण काय, जेव्हा m बरोबर 5 असतात तर n बरोबर किती, अशा पद्धतीने, बरोबर आहे। आता स्थिरांक किती मिळाला आपल्याला, k 1/4 मिळालेला आहे। मग टाका किमती आपल्या याच्यामध्ये, m छेद n बरोबर k, हे सूत्र m किती आहे 5, n आहे का माहिती नाही, n काढायचं आहे की किती आहे 1/4। पहा आता उजवी बाजू आणि डावी बाजू एकमेकाकडे काय करायचे, फक्त बदल करायचा। आता n या बाजूला जाईल, 4 या बाजूला घ्यायचे, हे सर्व या बाजूला काही, आता 5 गुणिले 4 छेदस्थानी आहे, या डाव्या बाजूला आल्यावर अंशस्थानी होईल, बरोबर n। हा 1 इथं आल्यानंतर छेदस्थानी होणार आहे, पण 1 आपण छेद लिहितो का, तर नाही। 5 चौक 20 n, म्हणजे n ची किंमत किती आली आपली, n ची किंमत आली 20, ठीक आहे, 20 मानलेली। पाहता प्रत्येक ठिकाणी स्थिरांक सुद्धा तोच राहणार आहे। आता आपण दुसरा पाहू। दुसरा काय आहे, जेव्हा m आहे 6.5 तर n बरोबर किती, ठीक आहे। पुन्हा तेच सूत्र आहे आपलं, m छेद n बरोबर k, m किती आहे 6.5, n आपल्याला काढायचा आहे, k चा स्थिरांक आपल्याला दिला आहे 1/4 आहे, आपण सुरुवातीलाच काढलाय ना तो, म्हणजे प्रत्येकामध्ये तोच आहे। मग स्थिरांक घ्या, बदल करून n काढायचा, एका बाजूला जाऊ दे n, मग काय
5 गुणिले 4 बरोबर n. ठीक आहे. आता यांचा गुणाकार करून घ्या. 4 पंचे 20, 2 4 7 24 बरोबर आहे की नाही. 24 आणि 2 26. दशांश चिन्ह एक घर बरोबर n म्हणजेच 26 बरोबर n. यांची किंमत किती आली मग इथं ती आली 26 बरोबर आहे. आता त्यानंतर पुढचा प्रश्न तसाच आहे पुन्हा. m बरोबर किती आहे. आता m आपल्याला काढायचा आहे. n दिलेला आहे. n किती आहे. n दिलाय 28 तर m काढायचा आहे. पुन्हा तेच सूत्र आहे आपलं m छेद n बरोबर k. आता m काढायचं आहे आपल्याला. n दिलेला आहे 28 बरोबर आहे. k ची किंमत स्थिरांक 1/4 आहे. मग आता काय होईल 28 त्या बाजूला जातील. इथं अंशस्थानी गेल्यावर काय होईल छेदस्थानी. आपले छेदस्थानी आहे उजव्या बाजूला गेल्यावर काय होतील अंश ठिकाणी जातील. पहा मग 28/4 म्हणजे m बरोबर किती 4 1 4 4 7 28 7 चौक 28 आहे की नाही. मग m बरोबर किती आली. m बरोबर आली 7. ठीक आहे. आणखीन आपण एक किंमत काढून घेऊ. बा m बरोबर दिलेला आहे तुम्ही 1.25 पाहताय. n बरोबर आपल्याला विचारलेलं आहे किती. ठीक आहे. आपण काय केलेलं आहे थोडंसं दशांश चिन्हातले सुद्धा उदाहरणं घेतलेले आहेत कशासाठी आणि एकत्रच आपण सर्व घेतले. हे जर प्रत्येक प्रश्नामध्ये लिहिलं तरी होणार आहे पण आपण एकत्र काय घेतलेत की आपल्याला सर्व प्रकारचे प्रश्न समजावेत म्हणून. काहीही अवघड नसतं. फक्त दिलेल्या सूत्रामध्ये किंमत टाकायची. आता इथं सुद्धा दिलेलं सूत्र आपल्याला ते आहेच आहे. आपण तरी प्रत्येक वेळेस लिहित आहोत. ठीक आहे. आता m ची किंमत किती 1.25 आहे. n आपल्याला काढायचं आहे. k ची किंमत 1/4 आहे. पुन्हा 1.25 गुणिले हे 4 इकडे आल्यानंतर गुणिले होतील बरोबर n. हा 1 इथं आहे छेदस्थानी येणार आहे पण तो आपण लिहित आहोत का छेदस्थानचं 1 तर नाही. करा गुणाकार. हा किती येणार आहे. हा 4 पंचे 20 हातच्याले 2 4 दुने 8 8 आणि 2 10 हातचाला 1 4 1 4 आणि 1 5 दशांश चिन्ह एक घर बरोबर आहे. म्हणजे किती आले खाली फक्त 50 बरोबर n. यांची किंमत किती आली तर 50. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण समचलनामध्ये जी सोपी सोपी उदाहरणं असतात मूळ संकल्पना ती बेसिक कन्सेप्ट आपला क्लिअर करून घेतलेला आहे. समचलनावरचं आणखीन एखादं उदाहरण आहे. y हे x च्या वर्गमुळाच्या समचलनात बदलते. जेव्हा x बरोबर 16 तेव्हा y बरोबर 24. तर स्थिरांक काढा व समीकरण तयार करा. अशा पद्धतीने पण आपल्याला 8वीच्या याच्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारलेले असतात. 8वीला असेल 10वीला असेल अशा वेगवेगळ्या इयत्तेला किंवा वेगवेगळ्या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो. आता दिलेल्या समीकरणामध्ये आपण टाकून घेऊ. पहा आता y हे काय म्हणलेलं आहे समचलनामध्ये x च्या वर्गमुळात. पहा वर्गमूळ x च्या वर्गमुळात बदलते. पहा ठीक आहे. मग आपण वर्गमुळातच x घेतलेला आहे. मग y बरोबर काय येणार आहे आपलं k वर्गमुळात x. ठीक आहे. मग y वर्गमुळात x बरोबर k. अशा पद्धतीने आपला स्थिरांक येणार आहे समीकरण येणार आहे. आता किमती टाकू. आता एक y ची किंमत किती आहे 24 छेद वर्गमुळात x ची किंमत किती आहे 16 बरोबर k. आता 24 म्हणजेच वर्गमुळात 4 चा वर्ग आहे. पण पुन्हा पण एक स्टेप वाढेल आपली काय फरक पडत नाही k. ठीक आहे. आता फक्त आता काय होईल मग 24 आणि आता वर्गमुळातून फक्त 1 4 काय होईल बाहेर निघल कारण 4 चा वर्ग आहे 16 बरोबर k. पुन्हा भाग घ्या. 4 1 4 4 7 24 म्हणजेच आपल्याला k बरोबर 6 आपल्याला काय मिळालेली आहे ही किंमत मिळालेली आहे. मग आपला हे तयार झालेला आपला स्थिरांक काय झाला आपला तयार स्थिरांक आणि आपलं जे समीकरण आहे पहा मग ते काय होईल y वर्गमुळात x बरोबर 6.
हे आपलं काय तयार झालेलं आहे, समीकरण तयार झालेलं आहे पहा. अशा पद्धतीने आपल्याला स्थिरांकाची किंमत काढून समीकरण तयार करणं हे असे प्रश्न विचारले जातात. पाहूया आपण आणखी समचलनावरला थोडंसं. आता पुढचा जो प्रश्न आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला हमखास परीक्षेमध्ये विचारला जातो पहा. सोयाबीनचे पीक काढण्यासाठी 4 मजुरांना 1000 रुपये मजुरी द्यावी लागते. जर मजुरीची रक्कम व मजूर संख्या समप्रमाणात असतील तर मजुरांना किती मजुरी द्यावी लागेल. समप्रमाण असेल काय किंवा समचलन म्हटलं काय तरीही चालतं. फक्त परीक्षेमध्ये काय केलं जातं पाहिजे, जेव्हा परीक्षेमध्ये अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस जर मजुरीची रक्कम व मजुरांची संख्या समप्रमाणात असतील, एवढं वाक्य गाळलेलं असतं पहा, ते आपल्याला दिलेलं नसतं. आपल्याला समजावून घ्यावं लागतं की दिलेलं उदाहरण आहे समप्रमाणात आहे की व्यस्त प्रमाणामध्ये आहे. आता आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, हा 8वीच्या याच्यामध्ये दिलेला प्रश्न असतो पहा. आता आपण घेऊ पहा. आता काय करू आपण, मजूर संख्या किंवा आणि मजूर, आता मजुरी रक्कम x आणि व संख्या मजूर संख्या काय करू, y मानू. ठीक आहे, y मानू. मग आता आपल्याला आता पुन्हा तेच लिहिण्याची आवश्यकता आहे का नाही. x/y बरोबर k हे आपल्याला सूत्र माहित आहे. मग x किती आहे पाहता, x जेव्हा 4 असतो त्यावेळेस y किती असतो, y आहे 1000 रुपये बरोबर आहे. मग आपल्याला विचारलेलं आहे आता x 17 असेल तेव्हा y बरोबर किती. ठीक आहे, दिलेलं आहे तेच आपण लिहिलेलं आहे. फक्त कधीही ज्यावेळेस आपण एखादा प्रश्न सोडवत असतो त्यावेळेस आधी लक्षात घ्या, जे गिवन आहे जे दिलेलं आहे ते संपूर्ण एक स्टेप मध्ये लिहून घ्यायचं, नंतरच आपण काय करायचं, तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा. जर आपण दिलेलं सर्व लिहून घेतलं नाही तर आपल्याला उदाहरण सोडवताना थोडीशी अडचण किंवा थोडं चुकण्याची शक्यता जास्त असते. आता पहा, दिलेलं आपण लिहून घेतलं. आता प्रथम यावरून आपल्याला की ची किंमत स्थिरांक काढता येणार आहे. x किती आहे 4 आहे, y किती आहे 1000 आहे बरोबर आहे. 4 1 4 4 25 200 म्हणजे 0. k किती आला, k आला 1/250. k ची किंमत किती आली 1/250. आता दुसरी किंमत आहे आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ, x/y बरोबर 1/250 बरोबर आहे. आता x किती आहे 17 आहे, y बरोबर 1/250. k ची किंमत करा गुणाकार, या बाजूला y त्या बाजूला जाईल. मग 17 गुणिले 250 बरोबर y हा 1 खाली पुन्हा आपण तो लिहित का नाही. मग करा या दोन्हीचा गुणाकार, या दोन्हीचा गुणाकार केल्यानंतर तुम्हाला किती येणार आहे पहा, तो येईल 4250 y. मग आपल्याला किती द्यावं लागणार आहे 4250 रुपये पहा. म्हणजे ज्यावेळेस 17 मजुरांना किती मजुरी द्यावी लागेल 4250. आता एक गोष्ट पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपल्याला मजूर 4 होती त्यावेळेस मजुरी 1000 रुपये द्यावं लागेल. मजुरांची संख्यामध्ये वाढ झाली 17 झाली, मग मजुरी सुद्धा काय झाली वाढलेली आहे. म्हणजे याचा अर्थ समप्रमाणामध्ये आहे. पद्धतीचा पहा, एका परीक्षेला विचारलेला प्रश्न आपण घेतलेला आहे. साखर कारखान्यात 2100 टन ऊसाचे गाळप 3 दिवसात होते, तर 14.7 गुणिले 10⁴ टन ऊसाचे गाळप किती दिवसात होईल. पहा, मी मागच्या उदाहरणामध्ये तुम्हाला सांगितलं होतं, ज्यावेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो त्यावेळेस दिलेली चलनं ही समप्रमाणात आहेत किंवा व्यस्त प्रमाणामध्ये आहेत असं आपल्याला सांगितलेलं नसतंय. पहा, आता मग आपल्याला मान्य करायचंय पहा. आता आपण काय करू, x बरोबर ऊस काय टन असेल ते मानू आणि y बरोबर काय करू, आपलं दिवसाची संख्या मानून घेऊ. ठीक आहे. मग आता प्रथम आपल्याला सुरुवातीला काय दिलेलं आहे, x दिलेला आहे 2100 आणि y किती आहे, y आहे 3. मग आपल्याला k ची किंमत काय करायची, काढून घ्यायची. स्थिरांक आपल्याला मिळेल पहा. मग x/y बरोबर k म्हणजेच x किती 2100/3 बरोबर k. आता पुन्हा जर सोडून घेतलं तर पहा 3 3 1 3 3 9 7 3 9 3 5 3 15 3 16 3 17 21 बरोबर
म्हणजे किती राहिले 700. 700 बरोबर के. आपल्याला के स्थिरांक मिळालेला आहे. आता स्थिरांक मिळाले त्यानंतर आपल्याला पुढचं काढता येणार आहे. पुढे काय दिलंय तुम्हाला, ऊस दिलेला आहे पहा. किती दिलेला आहे टन, 14.7 गुणिले 10⁴ आणि आपल्याला विचारलंय वाय बरोबर किती, म्हणजे दिवस किती लागणार आहेत. बरोबर आहे. आता के आपल्याला दिलेला आहे. आता आपण काय करू, याला जे आहे याची मागणी थोडीशी आणखी सुटसुटीत करून घेऊ. 14.7 गुणिले 10⁴ म्हणजे एकावर किती शून्य, 1 2 3 आणि 4 शून्य. म्हणजे हेच काय होईल 14 आणि 4 शून्य, 1 2 3 आणि 4. दशांश चिन्ह किती, एक घर म्हणजे एक घर दशांश चिन्ह इथं जाईल. बरोबर आहे. पुन्हा 1 2 आणि 3. ठीक आहे. एक्स ची किंमत सुटसुटीत करून घेतली आपण आपल्याला सोडवण्यासाठी आणखीन सोप्या पद्धतीने. बरोबर आहे. कशा पद्धतीने आपण दशांश चिन्ह घातलंय, घात पण घातलं, लक्षात आलंय. ठीक आहे. मग आता x छेद y बरोबर के किती आपला, के आलेला आपला 700. म्हणजे आपल्याला समीकरण मिळालेलं आहे. मग x ची किंमत टाका बरोबर आणि 3 शून्य बरोबर y पुन्हा 700. मग हा y या बाजूला जाईल, 700 खाली येतील, छेद 700 बरोबर y 2 शून्य 2 शून्य गेले. बरोबर आहे. 7 1 7 दुने 14, 7 1 7 शून्य राहिला 210. y बरोबर किती आलं 210. 210 म्हणजेच काय दिवस. ठीक आहे. पहा अशा पद्धतीनं लक्षात घ्या 14.7 गुणिले 10⁴ टन ऊसाचे गाळप आपल्याला करण्यासाठी 210 दिवस लागणार आहेत. इतके सोप्या पद्धतीने हे उदाहरण असतात. पहा फक्त आपण काय करायचं, स्टेप बाय स्टेप, पायरी पायरीने जायचं. एकदाच वरल्या पारून डायरेक्ट शेवटच्या पायरी उडी मारायची नाही, अन्यथा पडण्याची दाट शक्यता असते. पहा आपण समप्रमाण समचलनावरती उदाहरणं पाहिलेले आहे. सारणीपूर्ण परीक्षेमध्ये कशा पद्धतीने त्यावरती प्रश्न विचारणार ते सुद्धा आपण पाहिलेले आहे. आता आपण पाहूया व्यस्त प्रमाणावर कशा पद्धतीने प्रश्न विचारतात. व्यस्त प्रमाणाची मूळ संकल्पना, बेसिक कन्सेप्ट आपण पाहिलेला आहे. आता आपल्याला दिलेला आहे ए व बी हे व्यस्त प्रमाणामध्ये आहेत. तर दिलेली सारणी पूर्ण करा. आपण काय केलेलं आहे, थोडस सोडून घेण्यासाठी आपल्याला सारणी दिलेली आहे. आपण उदाहरण सोडून घेऊ. पहा आता पहा ए हे व्यस्त प्रमाणात आहे बी च्या. बरोबर आहे. म्हणजेच काय, ए व्यस्त प्रमाणात बी. मग ए बरोबर के 1 छेद बी म्हणजेच काय होईल, ए बरोबर के छेद बी म्हणजेच ए बी बरोबर के. पहा स्थिरांकाचं जे सूत्र आहे ते आपल्याला मिळालेलं आहे. या पद्धतीने आपण आता सगळे उदाहरणं सोडू शकतो. पहा आता प्रथम आपण स्थिरांकाची किंमत काढून घेऊ. ए बी, ए गुणिले बी, ए बी म्हणजे ए गुणिले बी. ए किती आहे 6, बी किती आहे 20 बरोबर के म्हणजे सॉरी दोन्ही 12, 120 बरोबर के. आपल्याला के मिळालेला आहे. के मिळाला. माझा के मिळाल्यानंतर आपण प्रत्येक काढू शकतो. आता आपण पहिलं काढून घेऊ. काय, ए बरोबर 12 असताना बी बरोबर किती, ए किती आहे बरं पुन्हा सूत्र लिहू आपण. ए बी बरोबर के. आता के बरोबर किती आहे, के बरोबर आहे 120. ए बरोबर किती दिलाय 12 गुणिले बी बरोबर 120. मग बी काय होईल, बी बरोबर 120. हे 12 इकडे गेल्यावर काय होतील, भागिले होतील. मग 12 1 12 किती राहिले 10. म्हणजे बी बरोबर किती आलं 10. म्हणजे याचा अर्थ इथं बी बरोबर किती आलं 10. बरोबर एकदम सोप्या पद्धतीने. दुसरं ए बरोबर किती दिलंय, ए बरोबर 15 असताना बी बरोबर किती. आपलं सूत्र काय, ए बी बरोबर के. ठीक आहे. ए बी के किती दिलेला आहे 120. ए किती दिला आपल्याला आता 15 गुणिले बी बरोबर 120. मग बी बरोबर 120 भागिले 15. कसे आले, हे 15 गुणाले आहेत. इकडे गेल्यानंतर काय होतील, भागिले होणार आहे. द्या भाग 15 नी. 15 भाग जाणार आहे का, जातोय का नाही, जातोय. 15 8 120 म्हणजे बी बरोबर किती 8. 15 8 120, 15 135, 15 150. या पद्धतीने म्हणजे बी ची किंमत किती आली
ऍट. पण अशा पद्धतीने आपण व्यस्त प्रमाणामध्ये जे असतात ते ए बी म्हणजे दोन्ही पदाचा, दोन्ही जे विजातीय पद असतात त्या दोन्ही विजातीय पदांचा गुणाकार असतो, तो म्हणजे के स्थिरांक असतो. आणि के स्थिरांक काढून घेतल्यानंतर त्यावरून दिलेले पुढचे दोन्हीपैकी एक पद आपण हमखास निश्चित करू शकतो. पाहूया यावरले परीक्षेच्या दृष्टीने कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारले जातात. प्रश्न आहे, सफरचंदाच्या राशीतील सर्व सफरचंद पेट्यात भरावयाची आहेत. प्रत्येक पेटीत 24 सफरचंद ठेवली तर ती भरण्यासाठी 27 पेट्या लागतात. जर प्रत्येक पेटीत 36 सफरचंद ठेवली तर किती पेट्या लागतील? पहा, या पद्धती उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला माहित आहे आता पेटे कमी लागणार, हे व्यस्त प्रमाणामध्ये आहे, व्यस्त चलनामध्ये आहे. पण हे सोडवण्यासाठी आता आपण एका साधी आणि सोप्या ट्रिक्सचा वापर करणार आहोत. व्यस्त प्रमाण म्हटल्यानंतर एक लक्षात ठेवायचं, पहा व्यस्त प्रमाण म्हटलं की दिलेल्या दोन विजातीय पदांचा काय असतो? गुणाकार असतो. पहा, विजातीय जी पदे आहेत या विजातीय पदांचा काय असतो? गुणाकार करून घ्यायचा. पहा, आणि यावेळेस मांडत असताना दोन्ही बाजूला पहा एक्स वाय बरोबर, दुसरीकडे x1 बरोबर x1 y या पद्धतीने आपण लक्षात ठेवायचं. पहा हे सूत्र, आणि या सूत्रामध्ये तुम्ही किमती टाकल्या की आपल्याला कोणतेही उदाहरण सोडवता येणार आहे. पहा आता एक्स, पहिल्यांदा जो एक्स दिलेला आहे आपल्याला भरावायची पेट आहे. सफरचंदाची संख्या पाहू आपण, किती? 24 सफरचंद आहेत. एक्स म्हणजे किती? 24. दुसऱ्या याच्यामध्ये वाय, पेटे वाय म्हणजे पेटीची संख्या, पेट्या किती लागतात? 27 लागतात. आता पुन्हा मग पेटीत सफरचंद किती झाले? आता x1 म्हणजे किती आला? 36 गुणिले y1. आता y1 म्हणजे आपल्याला पुन्हा किती पेट्या लागतील ती संख्या काढायची. पहा एकदम सोप्या पद्धतीने. पहा ज्यावेळेस आपल्याला व्यस्त प्रमाण असेल त्यावेळेस याच पद्धतीने आपण या सूत्रानुसार, या ट्रिक्सनुसार आपण सोडवू शकतो अत्यंत सोप्या पद्धतीने. मग काय होईल? पुन्हा हेच 24 गुणिले 27 हे 36 या बाजूला येतील, 36 बरोबर y1. आता तुम्ही भाग देऊ शकता. 12 एका बाजूची 12 त्रिक 36, 12 दुने 24, 3 एका 3, 3 9 27, 9 दुने 18 बरोबर y1 बरोबर किती आलं? 18 आलं. म्हणजे आपल्याला आता या 36 सफरचंद ठेवली तर किती पेट्या लागणार आहेत? तर पेट्या लागणार आहेत आपल्याला 18. पहा म्हणजे आपला प्रश्न काय होता? सर्व सफरचंद पेट्यात भरायच्या. प्रत्येक पेटीत 24 सफरचंद ठेवली तर आपल्याला 27 पेट्या लागत होत्या. आता प्रत्येक पेटीत जर 36 सफरचंद ठेवली तर आपल्याला किती लागतील? 18 पेट्या लागतील. हा जे सूत्र आहे पहा हे व्यस्त प्रमाणाचं सूत्र आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस आपल्याला व्यस्त प्रमाणामध्ये गणित सोडायचे असतात त्यावेळेस हे सूत्र लक्षात ठेवा. याच पद्धतीने आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले असतात. आपण आज जो चलन हा घटक घेतला होता यावरती समचलन आणि व्यस्त चलनावरचे जे आपले उदाहरण आहेत, मूळ संकल्पना, बेसिक कन्सेप्ट आपण क्लिअर केलेला आहे. आणि यावरचे वेगवेगळे प्रश्न सुद्धा आपण पाहिलेले. कशा पद्धतीने आपल्याला चलनावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात ते घेतलेले. पुन्हा आपण या चलनाचे काही प्रमाणामध्ये गुणोत्तर प्रमाण या घटकामध्ये संपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. जे पोलीस भरती असेल, संयुक्तची पूर्व परीक्षा असेल, एमपीएससी ची वेगवेगळ्या परीक्षा असतील, तसेच बँक जॉब मध्ये पीओएसओच्या परीक्षेसाठी जे प्रश्न विचारले जातात ते सुद्धा घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी आपल्याला चलन म्हणजे काय, त्याची मूळ संकल्पना काय, कशा पद्धतीने त्याचे प्रकार असतात आणि उदाहरणं कशा पद्धतीने असतात हे समजणं अत्यावश्यक होतं. त्यासाठी आपण प्रथम चलन हा घटक घेतलेला आहे. तरी आपण आपल्या चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या बेल आयकॉनला प्रेस करा. पहा आपला शेवटचा प्रश्न. एका वसतिगृहातील 20 विद्यार्थ्यांना 10 दिवसांचा खर्च 5000 रुपये होतो, तर त्याच वसतिगृहातील 32 विद्यार्थ्यांचा 7 दिवसाचा खर्च किती होईल? अत्यंत महत्वाचा हा प्रश्न आहे. पहा कारण याच प्रश्नामध्ये आपल्याला समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण दोन्ही एकत्र दिलेले आहेत. पहा आता हा प्रश्न सोडवताना काय काळजी करायची पहा लक्षात घ्या. ज्यावेळेस आपल्याला पाहतो विद्यार्थी, पहा विद्यार्थी, त्याच्यानंतर पुढे आहे दिवस, विद्यार्थी दिवस, आणि त्याच्यानंतर आहे पुढे आहे जो खर्च. ठीक आहे, खर्च. आता पुन्हा दुसऱ्या याच्यामध्ये सुद्धा दिलाय विद्यार्थी, नंतर दिवस आणि पुढे दिलेला आहे खर्च. आता या पद्धतीने आपण मांडणी केल्यानंतर अत्यंत सोपी जे ट्रिक आहे त्या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. आता विद्यार्थी 20 असताना विद्यार्थी दिवस
10 दिवसाचा खर्च किती आलेला आहे? खर्च आला आहे 5000 रुपये. लक्षात घ्या, 20 विद्यार्थ्यांचा 10 दिवसाचा खर्च म्हणजे या दोघांचा काय होईल? गुणाकार होईल. खर्च किती आहे? 5000 रुपये. तसंच मग 32 विद्यार्थ्यांचा किती दिवसाचा खर्च? 7 दिवसाचा खर्च किती होईल तो आपल्याला काढायचा आहे. मग या पद्धतीने आपण हे उदाहरण मांडू शकतो. आता पहा, आधी काय करा, मग हे दोन्ही सोडून घ्या. हे दोन्ही काय करायचे? सोडून घ्यायचे. 20 गुणिले 10 म्हणजे 5000 रुपये झाले 200 बरोबर 5000 रुपये 200. ठीक आहे. तर मग 32 आणि 7, 32 गुणिले 7 बरोबर किती? ठीक आहे. मग याचा सुद्धा तुम्ही गुणाकार करून घेऊ शकता. जरी नाही केला तरी आपल्याला चालणार आहे, सोपं जाणार आहे आपल्याला हे करण्यासाठी. पण गुणाकार करून घेऊ, आपल्याला प्रत्येक संकल्पना क्लिअर झाली पाहिजे. 7 दुने 14. ठीक आहे. चला 7 त्रिक 21 आणि 1 22 224 बरोबर किती? पहा, आता आपल्याला एक समीकरण मिळालेले आहे. 200 बरोबर 5000 नंतर 224 बरोबर किती? तिरकस गुणाकार करून घ्या, कारण यांचं जे आहे प्रमाण हे समप्रमाणामध्ये आहेत. पहा, बरोबर आहे. समप्रमाणात असतील तर त्यावेळेस तिरकस गुणाकार करायचा. मग आता करून घ्या. हे जर आपण x मानलं तर x बरोबर 5000 गुणिले 224 भागिले 200. ठीक आहे. 200 गेले 200 गेले किती होतील? 25. बरोबर आहे. या 25 ला भाग द्या किंवा याला भाग द्या. मग x बरोबर 25 गुणिले 224 आणि हा गुणाकार करून घ्या. 25 चौक 100 बरोबर आहे. ह्याचे आले 10. 25 दुने 50 आणि 10 60. पुन्हा ह्याचे आले 6. 25 दुने 50 आणि 10 60 म्हणजे 6000 रुपये. बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला 32 विद्यार्थ्यांचा 7 दिवसाचा खर्च किती असणार आहे? तो असणार आहे 6000 रुपये. किती असणार आहे? 6000 रुपये. ठीक आहे. आपण फक्त काय केलेलं, हे जे मान्य आहे व्यस्त प्रमाण आणि समप्रमाण हे दोन्हीही एकत्र आहेत या उदाहरणामध्ये. म्हणून आपण या दोन्हीची जी मांडणी करायची आहे, कशा पद्धतीने ट्रिक्स वापरायची ते दिलेलं आहे. कारण याच पद्धतीचा प्रश्न आपल्याला हमखास 100% कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये नक्कीच विचारला जातो. पहा, तर ठीक आहे. आपण अशा पद्धतीने चलन हा घटक पाहिलेला आहे. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओ लेक्चर मध्ये घेऊन येणार आहोत गुणोत्तर व प्रमाण.